नमस्कार, मी लतिका। आज मी तुम्हाला हॉटेल सारखी झटपट डाळ बनवून दाखवणार आहे। त्यासाठी बघा, तुरीची डाळ 1 वाटी घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये 1 चमचा मसूरची डाळ घेतलेली आहे। जर तुरीची डाळ आवडत नसेल, पित्त वगैरे होत असेल तर काय करायचं माहिती आहे का, 1 वाटी मसूरची डाळ घ्यायची, नाहीतर अर्धी वाटी मसूरची डाळ आणि अर्धी वाटी मुगाची डाळ जरी घेतली तरी चालेल, आणि 1 ते 2 चमचे तुरीची डाळ घ्यायची। तर आता हे मी स्वच्छ धुवून घेते। आज आपण डाळ कुकर मध्ये बनवणार आहे, तर त्यासाठी हा कुकर घेतलेला आहे आणि गरम केला आणि त्याच्यामध्ये बघा 1 चमचा तेल टाकलेलं आहे। तुम्ही 1 चमचा तेल आणि 1 चमचा तूप जरी टाकलं तरी चालेल। आता हे गरम होऊन देऊया। तेल बघा गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये अर्धा चमचा जिरे, अर्धा इंच दालचिनी, 1 गरम मसाला विलायची फोडलेली, 2 साध्या विलायच्या आणि 2 लाल मिरच्या आहेत बघा, ह्या ताज्यावाल्या फ्रेशवाल्या, मध्ये त्याला कट मारलेला आहे कारण की ती उडतील, आणि 1 तेजपत्ता। आता हे आपण हलकसं भाजून घेऊया। भाजून घेतलेलं आहे, गॅस आपला मीडियम आहे। त्याच्यामध्ये 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या बघा अशा मी फोडून घेतलेल्या आहेत। अर्धा इंच आलं बघा असं बारीक पातळ कापून घेतलेलं आहे। आता हे पण हलकसं परतायचं एकदम, आणि त्याच्यामध्ये 1 मोठ्या आकाराचा कांदा एकदम पातळ उभा कापून घेतलेला आहे। बारीक कापून घेतला तुम्ही तरी पण चालेल। आता हे आपण कांदा जरा चांगला भाजून घेऊया। कांदा बघा हलकासा भाजलेला आहे, त्याच्यामध्ये 2 चिमूट हिंग पावडर आणि थोडीशी हळद टाकायची आपल्याला। आता हे हलवूया। त्याच्यामध्ये बघा 1 मोठ्या आकाराचं टमाटर असं मोठं कापून घेतलेलं आहे। आता ही मीडियम गॅस आहे आणि 1 मिनिटभर आपण ह्याला जरा परतून घेऊया। मिनिटभर बघा परतून घेतलेलं आहे। आपल्याला काय हे कांदा वगैरे असं जास्त लाल वगैरे असं आपल्याला आता करायचं नाहीये। आता ह्याच्यामध्ये 1 छोटा आकाराचा चमचा मिरची पावडर, चवीनुसार मीठ, आणि ही डाळ बघा 2 ते 3 पाण्यानं स्वच्छ धुवून घेतलेली आहे। मिक्स करून घेऊया। मिक्स करून घेतलेलं आहे बघा। आता ह्याच्यामध्ये आपल्याला कोमट पाणी टाकायचे, 1 ग्लास पाणी टाकलेलं आहे। आता हलवून घेऊया। तुम्हाला किती पाहिजे त्याच्याप्रमाणे ना डाळ पाणी टाकायचं। मिक्स करून घेतलेलं आहे आणि गॅस आपला बारीकच आहे। आता आपण ह्याला झाकण लावून घेऊया। झाकण लावून घेतलेलं आहे आणि गॅस बारीक केलेला आहे। बारीक गॅसवर आपण ह्याच्या 5 शिट्ट्या करून घेऊया। बारीक गॅसवर बघा 5 शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत। आता आपण उघडून बघूया। बघा अशा पद्धतीने डाळ झालेली आहे आणि एवढी घट्ट झालेली आहे। ह्याच्यापेक्षा जरी तुम्हाला पातळ पाहिजे असली तरी पाणी टाकायचे, मस्त अशी लागते। तुम्ही भातावर ह्याच्यावर खाऊ शकता आणि 1 नंबर अशी आहे ही रेसिपी। ह्याच्या अगोदर बी खूप साऱ्या मी रेसिपी अपलोड केलेल्या आहेत। छान अशी झटपट, आणि लय वेळा कमेंट आले होते कुकरमध्ये दाखवा, कुकरमध्ये दाखवा, तर कुकरमध्ये दाखवलेले। तर तुम्ही करून बघा। रेसिपी आवडली की लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा।